नमस्ते, मुद्रिका किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत। श्रावण महिन्याची सुरुवातच सणाची उधळण करणारी असते। सरत्या श्रावणाच्या अमावास्येला संपूर्ण महाराष्ट्रात साजरा केला जाणारा सण म्हणजे बैलपोळा। बैलपोळ्याच्या निमित्ताने बनवला जाणारा पदार्थ म्हणजे ज्वारीच्या कण्या आणि गुळाची गुळवणी। जसं आपण रोज नाश्त्यासाठी उपमा, पोहे काही ना काही बनवत असतो, तसेच बैलपोळ्याच्या दिवशी ह्या ज्वारीच्या कण्या बनवून नाश्त्यामध्ये खाल्ल्या जातात। इथं मी 1 वाटी ज्वारी चांगली निवडून घेतलेली आहे। तर ह्या 1 वाटी ज्वारीची आपण मिक्सरला जाडसर भरड काढून घेणार आहोत। तर आता आपण ही अशी भरड काढून घेतलेली आहे। जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही। तर पहा, आपल्याला अशा प्रकारची भरड काढून घ्यायची आहे। तर इथं मी 1 ग्लास पाणी गरम करायला ठेवलंय आणि त्याच्यानंतर मी लागल तसं पाणी टाकणार आहे। तर ह्याच्यामध्ये 1 चमचा आपण तेल टाकूया आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊ। आता पाण्याला उकळी आलेली आहे, तर आपण हा भरडा केला होता ना, तो आता आपण या पाण्यामध्ये टाकून घेऊया। इथं आपण चांगलं हलवून घ्यायचंय की एक पण गाठ होणार नाही, ह्याची काळजी घ्यायची आपल्याला। आता आपण इथं झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं आपण शिजवून घेऊया। 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत आणि आपल्या कण्या चांगल्या शिजलेल्या आहेत। पाणी आटलेलं आहे आता। तर हे पाहू शकता तुम्ही। तर मी तुम्हाला सांगते की ह्या कण्या कशाला आणि का बनवल्या जातात। तर पोळ्याच्या दिवशी बैलाला सजवले जाते आणि त्यांना ह्या तेल कण्या आणि गुळवणी चारले जाते आणि नंतर घरातील सर्व मिळून ह्या कण्या खातात। तर आपल्या इथं कण्या तयार झालेल्या आहेत। तर आपण आता गुळवणी बनवायला सुरुवात करूया। आता इथं गुळवणी करण्यासाठी आपण 1 ग्लास पाणी गरम करायला ठेवूया। इथं मी अर्धी वाटी गूळ घेतलाय। जर तुम्हाला आवडत असेल गोड तर तुम्ही जास्त टाकू शकता, नसेल आवडत तर एवढंच टाका, अर्धी वाटी। नंतर विलायची आणि बडीशेप कुटून घेतली, ते पण टाकूया। आता हे मिश्रण आपण एकजीव करून घेऊया। जोपर्यंत आपला गूळ वितळत नाही तोपर्यंत हलवायचे। तर आपली महाराष्ट्र संस्कृतीची पारंपरिक पदार्थ जे की आपण विसरत चाललो आहोत, त्याच रेसिपी तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न नेहमी करत असते। त्यामुळे जर का तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल, घंटी वाजवली नसेल, तर तुम्ही नक्कीच सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका। तर आपली इथं गुळवणी पण तयार झाली। तर चला आपण सर्व करूया। तर कण्या आपल्या थंड होण्यासाठी ठेवल्या होत्या थोडा वेळ, तर आता आपण थंड झालेल्या आहेत कण्या आणि सर्व करून घेऊया। तर गुळवणी पण आपली बघा किती सुंदर दिसत आहे, छान कलर आलेला आहे। तर आपण चला सर्व करून घेऊया। तर पाहिलं तुम्ही किती सोपा पारंपरिक पदार्थ आहे। तर तुम्ही नाश्त्यासाठी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करायला विसरू नका। धन्यवाद।